जनता पार्टीच्या नेत्यांचा हे म्हणणं की एनआयला अधिकार आहे कुणाला आरोपी करायचा कुणाला नाही, म्हणजे हे हास्यपद आहे. चार्जशीट मध्ये स्पष्टपणे नमूद करण्यात आलेलं आहे की त्या काळातले कमिशनर यांनी जज भटकवण्याचं काम केलं, एक वेगळी दिशा देण्याचा प्रयत्न त्यांनी केला होता. त्यावेळी ते मुख्यमंत्री गृहमंत्र्याला पण त्यांच्या दिशाभूल करण्याचं काम करत होते. आणि जेव्हा त्यांच्या मनात भीती निर्माण झाली की एनआयए त्यांना अटक करू शकते, त्यासाठी त्यांनी भाजपसोबत डील केली आणि त्यानंतर अनिल देशमुखजी यांच्यावर आरोप करण्याचं काम त्यांनी केलं आणि त्या डीलमुळे परमवीर सिंगजी यांना आरोपी करण्यात आलं नाही. हे चार्जशीटमध्ये स्पष्ट होते की त्यांनी जे इन्व्हेस्टिगेशन होतं त्याला डायव्हर्ट करण्याचं काम केलं, ते मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांच्या दिशाभूल करत होते. हे चार्जशीटमध्ये स्पष्टपणे नमूद आहे.